Audio Jungle. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मच मोरमध्ये. तर मागील व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून सपोर्ट केलेत व मी बोलल्याप्रमाणे ही व्हिडिओ देखील मराठीमधून घेऊन आलो आहे. आय होप तुम्ही या व्हिडिओला देखील भरभरून सपोर्ट कराल. तर आज आपण स्किन स्मूथिंगबद्दल बोलणार आहोत. तरी आजकाल आपल्या फोनमध्ये ब्युटी मोड किंवा फिल्टर्स हे येतातच, त्याने आपण आपली स्किन स्मूथ करू शकतो. पण DSLRने शूट करत असताना आपल्याला असा कोणताही ऑप्शन DSLRमध्ये मिळत नाही. तरी आपण आज PCच्या फोटोशॉपप्रमाणे स्किन स्मूथिंग कशी करायची ते देखील आपल्या फोनमध्ये शिकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याने माझे नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला विसरू नका. तर चला एडिट करूया. तर सर्वात पहिलं तुम्हाला एका ॲप्लिकेशनची गरज लागेल. त्याचं नाव आहे ऑटोडिक स्केचबुक. या ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर जाऊन लगेच डाउनलोड करा. तुम्हाला असा पेन्सिलसारखा आयकॉनवाला ॲप मिळेल. तो ओपन करण्यापूर्वी तुम्ही अल्बममधून तुमचा फोटो ॲड करून घ्या. अल्बममधून शेअरला जाऊन तुम्हाला इथे तो ॲप दिसत असेल पेन्सिलसारखा ऑटोडिक्स, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा फोटो ऑटोमॅटिकली ॲपमध्ये ओपन होईल. आजचा हा फोटो माझ्या मित्राचा आहे, तर त्याची इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर जाऊन लगेच फॉलो करा. आणि जर तुमच्यापैकी कोणाला देखील माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मॉडेल व्हायचं आहे अशा प्रकारे, तर मला इन्स्टाला DM करायला विसरू नका. माझा इन्स्टा ID देखील तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर सर्वात प्रथम इथे वरच्या साईडला तुम्हाला इथे या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत. त्यापैकी इथे हा उजव्या साईडून 2 नंबरचा ऑप्शनवर क्लिक करा, लेयर्सवरती. तिथे तुम्हाला हा फोटो दिसत असेल, फोटो लेअर दिसत असेल. त्यावर क्लिक करून इथे डुप्लिकेट करून घ्या. त्या लेअरचं डुप्लिकेट करून झाल्यानंतर जी खालची लेअर आहे, त्या खालची लेअरवरती इथे एक आयकॉन दिसतो, ते लेअर ऑफ करून घ्या. त्यानंतर वरती तुम्हाला इथे बरेच ऑप्शन आहेत दिसतात. त्यापैकी 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती गेलात की तुम्हाला बरेचसे ब्रशेस ओपन होतील. जेव्हा ओपन करा, तुम्ही नवीनच ॲप ओपन करा, तेव्हा तुमच्या सगळ्यात वरती असं बेसिकपासून सुरुवात असेल. त्यामध्ये तुम्हाला स्क्रोल डाऊन करून खाली स्मोज ही कॅटेगरी शोधायची. स्मोज या कॅटेगरीमध्ये आलात की तुम्हाला शेवटून 3 नंबरचं एक ब्रश मिळेल, स्मज राऊंड ब्रिसल ब्रश. ह्या ब्रशवरती क्लिक केलात की त्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेलात की तुम्हाला तुमचा फ्लो आणि स्ट्रेंथ दोन्ही सेम ठेवायचं आणि कमीत कमी ठेवायचं. म्हणजे मी फ्लो 5 वर ठेवतो आणि स्ट्रेंथ पण 5 वर ठेवतो. साईज तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर खाली क्रॉसवरती क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचं. फोटोला झूम करून घेतला की इथे खाली व्हाईट कलरचा एक डॉट दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तिथे कलरमध्ये जाऊन तो कलर आहे तो इथे व्हाईट करून घ्यायचा. सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा चालू करा तेव्हा ब्लॅक असेल, तो व्हाईट करून घ्यायचा. आणि आपला साईज ॲडजस्ट करून घ्यायची. इथे ब्रशवरती फक्त स्क्रोल राईट आणि लेफ्ट करून तुम्ही साईज ॲडजस्ट करू शकता. कमीत कमी साईज घ्यायची, प्लस झूम इन पूर्ण करायचं. आणि एक बोनस टिप आहे की हायलाईट्स आणि शॅडोज आहेत ते तुम्हाला वेगवेगळ्या कलर करायचे. म्हणजे आता मी हायलायटेड एरिया आहे तो तेवढा अशा प्रकारे कलर आकारानुसार तुम्हाला स्क्रोल हे करायचं, पेंट करायचं. एकदम स्लोली पेंट करायचं. इथं हायलायटेड एरिया आहेत ते हायलायटेड एरियांवरती अशा प्रकारे पेंट करायचं. आणि शॅडोडवाले एरिया आहेत ते एकत्र आपल्याला पेंट करायचं. आणि एकदाच बोट ठेवून काय ते पेंट करून नाही घ्यायचं. आपण सिम्पल स्ट्रोक्स मारायचे, हळूहळू पेंट करायचे. साईज कमी जास्त वाटत असेल तर साईज कमी जास्त तुम्ही इथून करू शकता. आणि हे लक्षात ठेवा, हे जे ब्रश तुम्ही निवडले आहेत हे फक्त तुम्ही आपल्या फेसवरच वापरायचे. ते फेसवरती कलर करायचे. इतर कोणत्याही ठिकाणी म्हणजे नाकावर असेल किंवा तिथे जे आपल्या आईसच्या जवळ असेल तिथे तुम्ही अजिबात पेंट करू नका. हे फक्त फेसला पेंट करा. तुम्हाला फास्ट फॉरवर्ड करून व्हिडिओ दाखवतो कशा प्रकारे पेंट करायचं असेल तर आपण फास्ट करून बघूया. आणि एक समजा तुम्ही चुकून माकून इथे असं पेंट करता तुमच्यासमोर इथे असं डोळ्यावरती वगैरे गेलं किंवा अशा प्रकारे काहीतरी झालं तर तुम्ही घाबरून जाऊ नका. खाली जो व्हाईट कलरचा पॉईंट आहे तिथे गेलात की ह्या साईडला तुम्हाला हे बघा तिथे गेलात की तुम्हाला ह्या साईडला एक ऑप्शन दिसेल, तिथून अंडू करून घ्यायचं.
बघितलं गेलं ते. अशा प्रकारे सिम्पली तुम्ही असं करू शकता. मी आता फास्ट फॉरवर्डली परत एकदा करून दाखवतो. शॅडोजना वेगवेगळा पेंट करायचं. मी इथे त्याच्या बियर्डवरती जास्त स्मूथ करत नाही आहे, फक्त मी स्किनला स्मूथ करतोय. तर ओके, स्किन बऱ्यापैकी स्मूथ झालेली आहे. तर आता आपल्याला एक नेक्स्ट दुसरं ब्रश चॉईस करायचं. तर आपण परत ब्रशेसमध्ये गेलात, लायब्ररीमध्ये गेलात की त्याच स्मज कॅटेगरीमध्ये जायचं आहे जिथे आपण तो ब्रश निवडला होता. तिथून सर्वात फर्स्टवाला ब्रश निवडायचा आणि सेटिंगमध्ये जाऊन त्याचा फ्लो जो वाढवून ठेवलेला असेल पहिले सेटिंगला गेलात तर तुम्ही तो पूर्ण 1 करून घ्यायचा. 1% फ्लो आणि स्ट्रेंथ दोन्ही 1% करून साईज मोठा ठेवायचा आणि झूम इन करून साईज मोठी ठेवून जस्ट पेंट करायचं, ज्याने ज्या लाईन्स वगैरे आल्या होत्या त्या निघून जातील, जे टेक्स्चरवर येत होतं ते निघून जाईल आणि एकदम प्युअरली स्मूथ स्किन दिसेल तुमची. आता ह्या ब्रशचा वापर तुम्ही तुमच्या नोजवर वगैरे किंवा डिटेल्स एरियामध्ये करू शकता, साईज थोडी कमी करून, कारण का त्याचा फ्लो आणि स्ट्रेंथ कमी आहे आणि डिटेल्स तुमच्या मेंटेन राहतील. आईसच्या वगैरे ते इझिली अशा प्रकारे पेंट करू शकता. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे करतोय. हायलाइट्स आणि शॅडोड एरिया तुम्ही फक्त वेगवेगळे पेंट करायचे. हायलाइट्स वेगळे, शॅडोज वेगळे. आता इथे मानेजवळ त्याच्या तो बघू शकता इझिली. अशा प्रकारे तुम्ही स्किन स्मूथिंग करू शकता. तर आता जायचं आहे पुन्हा एकदा लेयर्स ऑप्शनमध्ये. लेयर्स ऑप्शनमध्ये जी तुम्ही लेअर बंद केला होता ती आता ऑन करून घ्यायची आणि तुम्हाला आता डिफरन्स बघायचा असेल, तुम्हाला जो काही स्किन स्मूथिंगमध्ये डिफरन्स बघायचा असेल तर तुम्ही जी आता लेअरवरती एडिटिंग केला ती ऑन ऑफ करून बघू शकता. आता ही बघा, हा बिफोर फोटो होता, आफ्टर तुम्ही बघू शकता स्किन स्मूथिंगने कशा प्रकारे इफेक्ट आला आहे. बट हा थोडा फेकी वाटतं एकदम, म्हणजे स्किन स्मूथ केल्यासारखं वाटते आपल्याला तो इफेक्ट द्यायचा नाही, आपल्याला टेक्स्चर देखील मेंटेन ठेवायचं. त्यामुळेच ते स्किन म्हणजे त्या जो लेअर आहे त्या लेअरवरती पुन्हा एकदा क्लिक करून ची ओपॅसिटी कमी करून घ्यायची. ओपॅसिटी तुम्ही तुमच्या फोटोप्रमाणे ठेवू शकता. अगदीच कमी केला तर पूर्ण ओरिजिनल फोटो आहे. जी ओपॅसिटी तुम्ही अराउंड 60च्या आसपास ठेवतो मी माझी. तुम्ही आपापल्या फोटोप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. तर मी माझी ओपॅसिटी 60 ठेवली. तर ह्या ॲपमध्ये तुमचं काम कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही इझिली तिथे फर्स्ट ऑप्शनवर जायचं आहे. फर्स्ट ऑप्शनवर जाऊन शेअर आणि सेव्ह टू डिव्हाइस करून घ्यायचं. थोडा वेळ लागेल, पण इथे जी स्किन तुम्हाला फेकी वाटते ती आपण आपल्या लाईटरूममध्ये करेक्ट करणार आहोत. लाईटरूममध्ये त्याला टेक्स्चर वगैरे मेंटेन करणार आहोत. ते जस्ट वेट. तर बघू शकता तुम्ही ओपन झालेला आहे. तुम्ही इथून फोटो सेव्ह करून घेतो. फोटो सेव्ह झालेला आहे. तर आता आपण जाऊया गॅलरीमध्ये. तुम्ही बघू शकता हा माझा तो आलेला फोटो आहे. क्वालिटी अजिबात लॉस होणार नाही, उलटी क्वालिटी इम्प्रूव्ह झालेली आहे. बघू शकता तुम्ही 21 MB फोटो तयार झालेला आहे. इथून मी हा फोटो शेअर आणि ॲड टू लाईटरूम करून घेतो. लाईटरूम करून मध्ये आल्यानंतर लाईटरूम ओपन करून घेतो. फोटो यायला थोडा वेळ लागेल. हा बघा फोटो आला आहे. MB जास्त असल्यामुळे वेळ लागला थोडा. फोटो ओपन झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही काय करू शकता, लाईट्समध्ये जाऊन थोडं शॅडो इन्क्रीज करू शकता. कलर्समध्ये जाऊन मिक्स टूलमध्ये जाऊन जो आपला बॉडी कलर आहे ऑरेंज, त्याचं लुमिनन्स वाढवा, जेणे स्किन तुमची थोडी ब्राईट होईल. आणि इथे इफेक्ट्स ऑप्शनला यायचं आहे. इफेक्ट्स ऑप्शनला येऊन तुम्ही टेक्स्चर हा कॉलम अजिबात छेडायचा नाही. इकडे खाली येऊन ग्रेन्स अमाऊंट नावाचा एक ऑप्शन आहे, ग्रेन्स अमाऊंट. ते ग्रेन्स अमाऊंटमध्ये एक ग्रेन्स टाकायच्यात फोटोमध्ये तुमच्या. मी 10% ग्रेन्स टाकतो आणि शार्पनेस वाढवून घेतो माझ्या फोटोचं पूर्ण. शार्पनेस वाढवून नॉईस रिडक्शन एक 5% ठेवा आणि कलर नॉईस रिडक्शन एक 15% ठेवा. आणि इकडे ऑप्टिक्समध्ये येऊन रिमूव्ह क्रोमॅटिक तो एक ऑप्शन एनेबल करून घ्या. तर बघू शकता तुम्ही बिफोर आफ्टर स्किन देखील ब्राईट झालेली आहे आणि तुमच्या स्किन अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की स्किन स्मूथ केलेली आहे. अजिबात फेकी एकदम
प्युअर आणि नॅचरल स्किन वाटते. स्किन टोन देखील नॅचरल आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथून शेअर आणि सेव्ह टू डिवाइस करून घेतो. तर तुम्ही अशा प्रकारे तुमची स्किन स्मूथ करू शकता मोबाईलमध्ये फोटोशॉपप्रमाणे. तर आय होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि बेल आयकॉनची ते ऑप्शनमध्ये गेल्यानंतर ऑल दाबायला विसरू नका, ज्याने तुमच्या माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. आणि माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.